हाय फ्रेंड्स, मी राजश्री किचन अँड लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते। आणि सध्या आषाढ महिना सुरू आहे। बऱ्याच ठिकाणी पौर्णिमा झाली की आकाड तळायला घेतात। आषाढ याच महिन्याला ग्रामीण भागामध्ये आकाड सुद्धा म्हटलं जातं। आषाढ तळायला सुरुवात केली की अनेक पदार्थांची तिथे रेलचेल सुरू असते। महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवल्या जातात, तर काही ठिकाणी गव्हाच्या पिठाच्या आणि ज्वारीच्या पिठाच्या कापण्या बनवल्या जातात। पण काही जणांना बाजरीच्या पिठाच्या कापण्या खाल्लेल्या सहन होत नाहीत, तर अशा वेळेस ज्वारीच्या कापण्या बनवल्या जातात। या कापण्या खायलाही खूप छान लागतात। अजिबात तेलकट आणि चिवट होत नाहीत। या कापण्या खायलाही तितक्याच पौष्टिक आहेत। मेन म्हणजे करायलाही सोप्या आणि घरात लहानापासून मोठ्यापर्यंत आवडतील अशा या कापण्या आहेत। तर तुम्हाला एक कापणी मी तोडून दाखवते। तुम्ही इथे पाहू शकता, अतिशय सॉफ्ट अशी आणि आतून खुसखुशीत सुद्धा झालेली आहे। चला तर मग आषाढ तळूया। आषाढ स्पेशल ज्वारीच्या कापण्या कशा बनवायच्या याची रेसिपी सुरू करू। कापण्या करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे। तर इथे मी पाऊण कप पाणी टाकून घेत आहे पातेल्यामध्ये। एक मोठी वाटी मी इथे गुळ घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो हा गुळ आहे। तर हा गुळ आपल्याला या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। तर याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे। पाणी हे फक्त पाव कपच वापरायचं आहे, कारण गुळाचं सुद्धा पाणी होणार आहे आणि पाण्याचं प्रमाण मग जास्त झालं की पाक सुद्धा जास्त होतो। आता पाक तयार होत आहे, तोपर्यंत आपण पीठ मिक्स करून घेऊ। तर इथे एक मी मोठं ताट घेतलेलं आहे पीठ मिक्स करण्यासाठी। ज्या वाटीने आपण गुळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मी ते एक वाटी हलकं दाबून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याच वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं आहे। ज्वारीच्या पिठाबरोबरच आपण गव्हाचं पीठ सुद्धा वापरत आहोत यामध्ये। हे दोन्ही पीठ आपण समप्रमाणात घेतलेली आहेत। तर यामध्ये आता 1 चमचा मी बडीशोप पावडर ॲड करत आहे। अर्धा चमचा मीठ हे व्यवस्थित एकत्र करून घेऊ। तर पिठात मोहन घालायचं आहे तेलाचं, यासाठी मी इथे 4 चमचे तेल कडक गरम करून घेत आहे। तेल चांगल्या प्रकारे कडक झालेलं आहे। आपण जे तेलाचं मोहन बनवून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे। हे एकत्र करून घेऊ। हाताला सोसवेल या पद्धतीचं तेल थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताने या पिठाला हे तेल 3 मिनिटासाठी चोळून घ्यायचं आहे। या प्रकारे 3 मिनिटासाठी मी हे तेल पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता, याचा छान असा मुटका बसत आहे। आपण जो गुळाचा पाक बनवून घेतला होता तो चाळून घालायचा आहे यामध्ये, म्हणजे गुळामध्ये कचरा किंवा खडे काही असतील तर पिठामध्ये जाणार नाहीत। आणि एकदम मी सर्व पाक वापरत नाही, थोडासा ठेवलेला आहे। तर आता ह्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे गोळा मळून घ्यायचा आहे। पाकाचं प्रमाण हे कमी जास्त सुद्धा होऊ शकतं, कारण हे पूर्णपणे गव्हाच्या आणि ज्वारीच्या पिठावर अवलंबून आहे। कोणते गहू आणि ज्वारी हे पाणी ऑब्झर्व करून घेतात, तर कोणते गव्हाला पाणी हे कमी लागतं। आणि आपल्याला घट्टसर असा एकदम याचा गोळा मळून घ्यायचा आहे। अजिबात सैल गोळा मळून घ्यायचा नाही। आणि तुम्हाला जर कापण्या गोड हव्या असतील तर 1 पाव वाटी यामध्ये अजून गूळ ॲड करू शकता। आणि गूळ ॲड केल्यानंतर पाण्याचं प्रमाण हे तुम्हाला कमी करायचं आहे, कारण की गुळाला सुद्धा पाणी सुटून त्याचा पाक तयार होऊन ते जास्त होतो। माझा इथे घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। याच प्रकारचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। आपण तयार केलेल्या पाकापैकी 1 कप माझा पाक राहिलेला आहे शिल्लक। हा पाक जर टाकला असता तर मला यामध्ये पीठ ॲड करावं लागलं असतं। माझ्या गव्हामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी बसतं, त्यामुळं हा माझा पाक उरलेला आहे। हे पीठ 5 मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे। तर 5 मिनिट झालेले आहेत आणि आपलं पीठ सुद्धा छान प्रकारे मुरलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता। तर आता याचा एक आपल्याला गोळा तोडून घ्यायचा आहे। तर मी इथे या प्रकारे याचे 4-5 पोळ्यांना जसे आपण उंडे बनवतो तसे बनवून घेतलेले आहेत। थोडंसं यावर गव्हाचं पीठ भुरभुरून घेत आहे। गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर केला तरी चालतो। आणि या प्रकारे याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे। थोडीशी पोळी लाटून झाली की इथे मी खसखस वापरत आहे वरून टाकण्यासाठी। या प्रकारे आपल्याला खसखस भुरभुरून घ्यायची आहे। भुरभुरून झाली की परत आपल्याला पोळी लाटायची आहे।
आणि खसखस पूर्णपणे पोळीला चिटकली की खालची बाजू आपल्याला वर करायची आहे आणि त्यावर सुद्धा खसखस भुरभरून घ्यायची आहे। या प्रकारे दोन्ही बाजूंना आपल्याला ही खसखस लावून घ्यायची आहे आणि आता ही बाजूसुद्धा आपल्याला लाटून घ्यायची आहे। पोळी अर्धी होईपर्यंतच फक्त आपल्याला दोन्ही बाजूने लाटून घ्यायची आहे। अर्धी पोळी लाटणं झाली की नंतर एकाच बाजूने आपल्याला ही पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे। तर पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता। भाकरीपेक्षा थोडीशी जाड आपल्याला पोळी लाटायची आहे आणि आता आपल्याला याला शेप देऊन घ्यायचा आहे। कापण्या ह्या डायमंड आकाराच्या असतात। तर कापण्या पाडून झालेल्या आहेत। गुळाचं प्रमाण जास्त झाल्यावर सुद्धा कापण्या ह्या आपल्या कडक होऊ शकतात। तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं होतं, तर आपण तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही चेक करून घेऊ। तर तेल योग्य गरम झालेलं आहे। आपण कापणीमध्ये टाकली की ती या प्रकारे बुडबुडे करत वर येत आहे। तर यामध्ये आता आपण कापण्या टाकून घेऊ। एक वेळेस आपल्याला 20 ते 25च कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। जास्त प्रमाणात कापण्या तेलात टाकायच्या नाहीत आणि कापण्या तळत असताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे, खूप हाय नाही ठेवायची। छान अशा आपल्याला गोल्डन ब्राऊन डार्क रंगाच्या कापण्या छान प्रकारे अशा तळून घ्यायच्या आहेत। कापणी तेलामध्ये सोडल्यानंतर कुठेही विरघळली नाही किंवा तुटली सुद्धा नाही, म्हणजेच आपण जे गुळाचं प्रमाण पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम व्यवस्थित आहे। योग्य प्रमाणात घेतलेले प्रमाण असल्यामुळं तुम्ही पाहू शकता इथे एकही कापणी कुठेही तुटली नाही किंवा तेलात टाकल्यानंतर विरघळली सुद्धा नाही। हलका गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता। तर या कापण्या या स्टेजला आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर कापण्यांचा रंग बदलतो। तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे या कापण्यांना। तर अशा प्रकारे आषाढ स्पेशल ज्वारीच्या कापण्या तयार करून झालेल्या आहेत। तुम्हाला मी एक फोडून दाखवते। तुम्ही पाहू शकता इथे आतून एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत। तर आजची आषाढ स्पेशल ज्वारीच्या